राईट. सो हे गाईज व्हॉट्सअप एव्हरीबडी. तर मित्रांनो आम्ही परत एकदा आलोय नवीन व्हिडिओ घेऊन. तर आज बघू शकता आम्ही जातोय आज कोंडुरा बीचवर. मी आणि प्रसाद आहे. आणि आता आम्ही पहिला जातोय आमच्या तिसऱ्या माणसाला घ्यायला, म्हणजे धनूला आमच्या. तर तिला घेऊन आम्ही डायरेक्ट जाणार, कारण की खूप उशीर झाले. 5 वाजले, इथे 5:15 झाले आहेत. तर लवकर जायला पाहिजे, कारण की 1 तास तरी लागतो कोंडुरा बीचला पोचायला. तर हे बघा, बघू शकता इथे रागात एकदम उभी आहे, उशीर झालाय म्हणून. जरा काच जरा घाण आहे, फडका मारायला भेटला ना आज. हे बघा काय असं त्या खिडकीत बघताय मी. काय गो, किती वेळ तुम्ही लावता, समजतं की नाही तुम्हाला? नाही, साडी घालायला टाइम लागतो, माहित नाही तुला? एवढी कसली साडी घालून आला, कपडे पण बरे घालून येत नाही एवढा वेळ. दोघांनी मॅचिंग केला व्हाईट व्हाईट. बघलात काय हिरोईनचे नखरे, खूप नखरे आहेत हिरोईनचे आमचे. तर कसं वाटतं कोंडुऱ्यात चाललो? उडवशील हो, कसा वाटतं कोंडुऱ्यात जातो? आता रात्र होते. कसा वाटतं ता सांग. मी ता सांगले किती वाजले ती. अगो सांग, भावना एक्सप्रेस कर तुझे. कसं वाटतंय? मी काय पहिल्यांदा थोडी जाते, मी कितीदा गेली. हाय ग, काय सांगायचे आता. हाय ग, आपण म्हणतो हाय ग. मी आज सकाळीच जाऊन आलेलो आहे कोंडुरा बीचवर, मित्रांसोबत बंक मारून आलोय. आता परत तिथेच जातोय. लवकर रे बाहेर. वाईट विचाराची माणसं गाडीत बसले. बाहेर काढ. घबरा परत काय डबल फेऱ्या? काय नाही, ब्लॉग साठी परत काय 3दा जाऊ शकतो. लोक हिमाचल 8-9 वेळा जातात. बरोबर. हिमाचल आहे. कोंडुरा कोकण. अरे बीच सगळे सेमच असतात. ना कोण बोलला? असं नसणार, असं असतं काय? असं असतं. तर आज लक्ष्मी पूजन आहे ना? सरस्वती पूजन. दिवाळीला लांब आहे. सरस्वती पूजन आहे. हो, आज ग मी बघत होते तुमका किती येत आणि किती नाही तर. म्हणजे माझी IQ लेवल टेस्ट करत होता. येस. आवडवतं बघ गाडी. वर खाली होत्या, वरती आपटली मध्ये. आज उडवण्यात घेऊन जाणार, कारण की ह्यानीच उशीर केलेला आहे आज. आपटून थोपटून देतो आहे. काय बोलायचं ह्याच्यावर? काय बोलू, प्रत्येक वेळी माझे रिएक्शन कॅप्चर करतो. लोक विचारतात तो रोज दरवेळी प्रत्येक वेळी त्याची 5 मिनिटं म्हणजे त्याचा अर्धा तास दरवेळी तो लेटच येतो. कधी टाइम वर येतच नाही. लॅटच दरवेळी. बघा रस्ता क्रॉस करतोय, काळा म्हस सफेद कुत्रा. त्यांनी रेडा आणि म्हशीला चेंज करतो ॲनिमल्सचे. याच्याने कमेंट येणार. हिंदी झाली आता, काळा पण बदलस तू रेड्यांचे जेंडर. आता आम्ही आलोय वेतोरा ना. येस, बघू शकतात वेतोरा. आणि हे आहे त्याचं प्रसिद्ध मंदिर, सातेरी मंदिर. तिथूनच तुम्ही पाया पडून घ्या मित्रांनो. आणि आम्ही बघू येताना थांबू इथे. आम्ही पण देवभक्त आहोत, असं नाही की आम्ही बाहेरून जातो म्हणजे नाही, आम्ही पण आहे असं नाही. हो, आता लेट झालंय. काय का त्या प्रतापला ओव्हरटेक मारून आम्ही गेलो पुढे. आणि काकाला पण मारलं ओव्हरटेक. काका बघतोय स्माइल करत. तर हे आहे आमचं खानोलीचं मंदिर आणि आम्ही आहोत खानोलकर, त्यामुळे आम्ही प्रॉपर इथूनच आहोत. तर आता आम्ही इथून पुढे जातोय. अरे गाडी काढली आहे इथून. इथे कोणीतरी ओवाळणी केलेली दिसते रस्ते. तो बाजून ओवाळणी. कोण? तिकडेसून नाही रे, अशातून बोल. काळी ओवाळणी येऊन गेली बाजू. तू केलं रे ओवाळणी? अरे नवीन गाडी काढली आहे त्याच्यापासून. काय रस्त्याच्या मधोमधत काय एक्सपेरिमेंट करायचे होते काय? एक्सपेरिमेंट नाही, नवीन गाडी किंवा प्रवासाला निघताना गाडीच्या खाली लिंब ठेवली जात. माझा जीव वर आला ओवाळणी बघून. 4 लिंबू बघून. कोकणी माणसांना समजेल माझं दुःख. 4 लिंबू एक साथ बघितल्यावर काय वाटतं ते. दोघांची वाटतं. तर असा हा सुंदर रस्ता, आम्ही मजा घेत रस्त्याची गाणी ऐकत आम्ही चाललो आहोत. रस्त्याची मजा करतो, आमची मजा करतो आणि जे ऐकत आम्ही चाललो आहोत. सनसेट होणार आहे आता. आता सनसेट होतोय, तुम्ही बघा किती छान सूर्य दिसतोय.
आम्हाला हा पूर्ण एरिया एकदम बघताय तुम्ही एकदम कापातला आहे. म्हणजे एकदम असं चिऱ्याच्या खणी वगैरे असतात तसं आहे. इथे तुम्हाला माती मिळणार नाही, फक्त खाली जमिनीच्या खाली चिराच मिळणार असा आहे पूर्ण कापाचा एरिया हा. बघा आता आम्ही इथून लेफ्ट मारणार आहोत. इथे बोर्ड लावलेला आहे वांगणी कोंडुरा बीच. म्हणजे आपण इथून 3 बीचवर जाऊ शकतो. वांगणी बीच, कोंडुरा बीच आणि कोणता तरी बीच होतं, मी वाचायला विसरले. जाताना मी तुम्हाला सांगेन. वेंगुर्ला नव्हतं, काहीतरी वेगळं होतं ना रे. आणि समोर बघा सनसेट होतोय, एकदम लाल भडक सूर्य आलाय. तो डंपर आहे, तो नाही वर बघणार आहे. एकदम जवळ. डंपरच्या तिकडे लिहिलंय काय बघ, जळतत मेले. कोणते जळतात ह्याच्यावर? कोणतरी बायलेच्या घराकडचे. आहोत कोंडुरा बीच वरती. तर आता आम्ही फायनली पोहोचलो आहोत कोंडुरा बीच वर. नाचायला सुरू कर. हे बघा सगळं माडांची झाडांनी ऑलरेडी इकडे टुरिस्ट आलेले आहेत. पहिले ह्या बीच वर कोणी नसायचं. पहिला कशाला सकाळीच कोण नव्हता. आता खूप लोक यायला लागले आहे. गाडी नाही जावत आहे काय, गाडी नाही पैदल. ह्या बीचला नदी आणि समुद्राचा संगम होतो. एका साईडला बॅकवॉटर आहे आणि छान माडांची झाडं आहेत. आता तुम्हाला दाखवू आम्ही, तोपर्यंत तुम्ही आमचा व्हिडिओ असाच बघत राहा. मी आमची इकडे गाडी पार्क केली, गाडीच्या टायरावर दगड लावला सेफ्टीसाठी. आणि तिकडे बघा तुम्ही, तिकडे लाकडाचा पूल बनवलाय पास होण्यासाठी आणि छान माडांची झाडं आहेत. आता आम्ही तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो. गाडीच्या टायरावर दगड कसा लावला तू? गाडीच्या टायरावर नाही, टायरा खाली दगड लावला. बोलताना चुकी करायची नाही, चुकीला माफी नाही. तुम्ही हे बघताय छोट्याशा व्हाळाचं पाणी समुद्राला जाऊन मिळतंय. खूप छान व्ह्यू बनला आहे इथे. खूप कमी लोक येतात इथे, कारण ही एकदम अनएक्सप्लोर्ड जागा आहे. अनएक्सप्लोर्ड जागा म्हणजे सध्या आता लोकांना माहिती पडलं आहे की इथे बीच आहे असं, नाही तर पहिलं लोकांना माहीत नव्हतं ग्रामस्थांना सोडून. तर खूप छान व्ह्यू आहे इथेचा. आणि एकाच दुसरं घर आहे ते बघा, तिथे बघताय तुम्ही छोटंसं एक घर आहे. आणि अजून अशी घरं नाही आहेत कोणाची, एकाच दुसरंच घर आहे फक्त. तर या सुंदर माडातून आम्ही चालत आलो आणि हे सुंदर किनाऱ्याच्या लगत शंकराचं मंदिर आहे. आता आम्ही त्या मंदिरात दर्शनासाठी जात आहोत. आतमध्ये नाही आहेत. लिंगेश्वराचं मंदिर आहे ते, लिंगेश्वराचं. तर आता आम्ही पोचलो इथे बीचवर. आम्ही आता तिथे जाणार त्या माडाच्या झाडांच्या इथे. तिथून मस्त बसायला आणि जागा आहे. आणि ही जागा आहे लवर्स पॉईंट खडपांच्या इथे, जिकडे मी रोज येतो. माझा काही विषय नाही, पण खऱ्यामध्ये म्हणजे वर्षून जाऊन तिथे खडपांच्या मध्ये आणि जायला भेटतात. आणि इथे लग्नाचे प्री वेडिंग ना, प्री वेडिंग शूट पण असतात इथे. कारण की मी 2दा-3दा बघितलेलं आहे म्हणून मला माहिती आहे. आता लाईव्ह चालू पण आहे. हां ते बघा आता चालू होणार आहेत, म्हणजे घेऊन आलेले आहेत सामान. बघू. आणि हे बघ काय, आणि हा बघा काय मासा कसला तो माहित नाही, पण आता आम्ही याला भाजून खाणार. ची टोकेरी आहे. आता आम्ही वाईल्ड लाईफ करणार. तंदूर लावतोस? हो. भटकती आत्मा उदास आत्मा, उदास आत्मा जिंदगी को कंटाली पूरी कंटाळली. तुम्हाला या बीचची एक खासियत सांगतो. ह्या बीचवरती तुम्हाला लाल असं खडक कुठे दिसणार नाही. सगळी खडकं इथे काळीच आहेत, पूर्ण एकदम काळं. बीचला अजून कुठे तुम्ही बघाल तर तुम्हाला सगळीकडे खडक तुम्हाला काळच दिसणार. तुम्ही ते मंदिर बघतच असाल. तिथून आम्ही सरळ किनाऱ्यावरून इथे वरती चालत आलो टॉप व्ह्यू बघायला बीचचा.
आणि हा आहे बीचचा टॉप व्ह्यू, जिकडून पूर्ण समुद्र क्षितिजाचं तुम्ही दृश्य पाहू शकता. आणि तो माणूस तिकडे मासेमारी करतोय. ब्लर दिसतंय, तर रात्र झाली त्यामुळे. पाण्याचा प्रेशर पण वाढलाय आणि तिथे बघा तो माणूस फिशिंग करतोय एकटा. जरा आता ब्लर येत आहे कारण की काळोख झाला आहे रात्रीचं. जरा नाईट विजन या मोबाईलचा खराब आहे, डोळा फुटका आहे मोबाईलचा. तो रिटर्न करायचा आहे 1 वर्षाच्या आतच. आपता यायचं जाऊन त्यांच्याकडे. 1 वर्ष झालं. तर आता आम्ही इथून निघणार आहोत आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ते पहिला करा. सबस्क्राईब करा. कमेंट नाही केला चल तर मी समजून घेऊ शकतो, बिझी माणसं आहेत तुम्ही म्हणा. सबस्क्राईब करून जावा. हां, लवकरात लवकर 1K सबस्क्राईब होऊन द्या आमचे. थँक्स फॉर वॉचिंग.